रंग याचा वेगळा दत्तप्रसाद दाबोळकराच्या जिणेवेल्या ह्या पुस्तकाचे आदलो केंद्रीय मंत्री रमाकांत खलपान शेनवारा विमोचन केले. पुणेच्या कॉन्टिनेंटल प्रकाशनान हे पुस्तक काढला. ह्या वेळार सगळ्या उलोवप्यांनी दत्तप्रसाद दाबोळकराच्या कामाची तोखणाय केली. रंग याचा वेगळा या दत्तप्रसाद दाबोळकराच्या पुस्तकाचे शेनवारा मडगांवा गोमंत विद्या निकेतनात प्रकाशन झाले. पुण्याच्या कॉन्टिनेंटल प्रकाशनान हे पुस्तक प्रकाशित केला. विवेकानंद आणि आइन्स्टाईन सांगतात की धर्म आणि विज्ञान यांची तुम्हाला सांगड घालावी लागेल आणि दोघांनी हेच सांगितलंय की धर्माशिवाय विज्ञान हे पांगलं असेल ते सगळं पाहिल पण पुढे नेऊ शकणार नाही आणि धर्म हा विज्ञानाशिवाय आंधळा असेल त्याला पुढे काय झालं ते कळणार नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की विज्ञान का आणि कसं ते सांगतो, धर्म त्याला का आणि कशासाठी हे शिकवेल आणि त्यासाठी सेतू बांधावे लागतील. दत्तप्रसाद दाभोळकरांच्या वावराची भानू काळेन तोखणाय केली. दाभोळकरांच्या बाबतीत तसं झालेलं नाहीये. त्यांनी ज्या वेगळ्या शोधयात्रा केल्या त्यातल्या अनेक शोधयात्रांबद्दल त्यांनी काहीच लेखन केलेलं नाही. हा पण एक चमत्कार आहे. सामान्यतः लेखक आपल्या जीवनातला प्रत्येक छोटा छोटा अनुभव सुद्धा त्याच्या साहित्यात आणतो. ही स्वाभाविक प्रवृत्ती आहे लेखकाची, त्यात काही वावगं काहीच नाहीये. पण दाभोळकरांनी असे अनेक अनुभव घेतले आहेत की जे त्यांच्या साहित्यात कधीही आलेले नाही, त्याविषयी त्यांनी एक शब्द सुद्धा कधी लिहिलेला नाही. आजकाल काय लोक स्वामी विवेकानंदाच्या विचारांचो गैरप्रचार करतात असे कार्यावळीचे अध्यक्ष रमाकांत खलपान सांगले. प्रुडंटा खातीर दत्तप्रसाद नाईक. आता पळोवया गोंयांतल्या हेर वाठारांतल्यो कांय खबरो. कार्मेल कॉलेजीच्या विद्यार्थ्यांनी शेनवारा कॉलेजी मुखार हेल्मेटीविशीं जनजागृती घडोवन हाडली. गोवा कॅनच्या आदारान ही कार्यावळ घडोवन हाडली. We are in charge of consumer welfare cell of Carmel College, and during this week we have this road safety patrol. We want to create awareness among the consumers regarding the use of ISI helmets and the safety measures they have to take on the road. Every year the enrollment of students is increasing in our consumer welfare cell, and through this our students also are being trained on road safety patrol. Training is provided to them. आशिष डान्स अकॅडमीन अखिल गोय पावड्यार डान्स सर्त घडोवन हाडल्या. या सर्तीची पणजे काकुलो मॉलात शेनवारा चाचणी फेरी जाली. We are organizing an event which is called as Goa's Dancing Superstar, which is the first dance reality show of Goa, and the most important thing, first time ever 5 dancing superstar under one roof. We are doing this event to help the NGO which is called as World Vision. We are giving 40 poor kids school bags, uniforms, stationaries, their books and more amenities. गोवा कॅन्सर सोसायटीन घडोवन हाडिल्ले पयले व्याख्यान शेनवारा मेनेझेस ब्रागांजा सभाघरात जाले. दोतोर रमाकांत देशपांडेचे पयले व्याख्यान जाले. गोयात गावागावांनी खासा शिबिरां घेतले अशें सोसायटीचो अध्यक्ष श्रीनिवास धेंपोन सांगले. The current load of cancer is we get almost about 12 lakh cancer patients every year, new cancer cases every year in our country. Now that is almost about 60% of Goa's entire population. So that is a kind of a load that what we have. We in Goa Cancer Society have decided that detection camps will be held on a regular basis, not only in the main metro cities, but beyond far and we will not call them to Manipal or any other hospital. We will take doctors there to the villages. We will tie up with the panchayats, the NGOs, organizations like the Lions and Rotary, and will conduct these camps. Bureau Report, Prudent. पेडे म्हापशा 41व्या नॅशनल वुमन्स चॅलेंजर चेस चॅम्पियनशिपीची फायनल राऊंड सोमार जातली. इंटरनॅशनल मास्टर एस विजयलक्ष्मी आनी निशा मोहंता सध्या चॅम्पियनशिपीत 8.5 पॉयंटांनी वयल्या पोझिशनार आसात. निमी जॉर्ज आनी स्वाती घाटे 7.5 पॉयंटांचेर दुसऱ्या सुवातेर, जाल्यार 9 जाणां 7 पॉयंटांचेर तिसऱ्या सुवातेर आसात. गोंयचे इवाना फुर्तादाची ओरिसाचे पद्मिनी रावता बरोबर पेजाद गेम जाली. भक्तीन तामिळनाडूच्या वर्षिनी आड ड्रॉ केली. 41वी वुमन्स चॅलेंजर्स चेस चॅम्पियनशीप सर्त म्हापशा रंगार आयल्या. सोमारा निमाणो राऊंड जातलो. 10 राऊंडात पीएसपीवीचे निशा मोहता आनी एअर इंडियाच्या एस विजयलक्ष्मी मदीं मॅच जाली. हे सर्तीत आतां मेरेन विजयलक्ष्मीन 8.5 पॉयंट जोडल्यात. इतले मजगतीं 7.5 पॉयंट मेळिल्ले निम्मी जॉर्ज दुसऱ्या सुवातेर पावला. निम्मी सयत एलआयसीचे स्वाती घाटे, आंध्राचे लक्ष्मी प्रणिथा, बिहारचे नेहा सिंग आनी आंध्राचे हिंदुजा रेड्डी दुसऱ्या सुवातेर आसात. 9 जाणां 7 पॉयंटांचेर तिसऱ्या सुवातेर आसात. ओरिसाचे पद्मिनी राऊत, एअर इंडियाचे आर्थी रामस्वामी, गोयचे भक्ती कुलकर्णी, आंध्राचे प्रतुषा बोद्धा, गोयचे इवाना फुर्ताद, पश्चिम बंगालचे स्मारकी मोहंती, तमिळनाडूचे महालक्ष्मी एम आनी वर्षिणी व्ही आनी आंध्राचे लस्याजी तिसऱ्या सुवातेर आसात.
सर्तीत बाकीची गोंयची प्लेयर रिया सावंताची मॅच LICच्या मनीष मोहंतीकडे बादाबाद उरली. आदिती प्रभुगांवकारान तमिळनाडूच्या तामार रैसवीक हरयले. तांचे 6.5 पॉयंट जाल्यात. नंदिनी सरीपल्ली आनी गौरी हळदणकारचे 6 पॉयंट जाल्यात. चेस चॅम्पियनशिपीची फायनल सोमारा जातली. प्रुडंटा खातीर श्यामसुंदर फट्टे. गोंयची गान कोकिळा लॉर्नान आदल्या तेंपावेल्या एका परस एक कातारांची याद काडून मडगांवची मैफल बरीच गाजयली. नॉर्मन कार्दोज आनी ताच्या बरोबरच्यांनी दिल्ल्या म्युझिकाच्या तालार गोंयचो फामाद संगीतकार क्रिस पेरीच्यो यादी ताज्यो केल्यो. राती मडगांवां जाले ह्या लायव्ह कॉन्सर्टांतले कांय वेंचीक खीण. इतल्याने खबरां चित्र हांगाच सोंपता. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.